हेलो स्टूडेंट्स, काल आपण गणित भाग एक मधील सराव संच 1.2 मधील पहिले उदाहरण सोडवलेलं होतं। त्याच्यामध्ये दोन तक्ते, दोन समीकरणाचे दोन तक्ते होते, त्यातला मी एक तक्ता पूर्ण केला होता। दुसरा तक्ता तुम्ही पूर्ण करायचा आहे। बघा, तो सोडवताना तुम्हाला काय अडचण आली तर विचारा। आज आपण त्याच सराव संच 1.2 मधील प्रश्न दुसरा सोडवणार आहे। काय प्रश्न तो? खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा। म्हणजे आलेखाच्या साहाय्याने दोन एक सामायिक समीकरणे सोडवायची। आपण आता दोन एक सामायिक समीकरणे सोडवल्यानंतर आपल्याला त्याचा उकल मिळतो, आणि मिळालेल्या उकलाने म्हणजे एक्स आणि वायच्या किमतीने त्या समीकरणाचं समाधान होतं हे पाहिलं। आता आपल्याला या ठिकाणी अशाच प्रकारची दोन एक सामायिक समीकरणे आलेखाच्या साहाय्याने सोडवायचे आहेत। आलेखाच्या साहाय्याने सोडवायचे म्हणजे नक्की काय? तर या प्रत्येक समीकरणाचे चार एक्स निर्देशक घेऊन वाय मिळवायचे, तसेच दुसऱ्याही समीकरणामध्ये एक्स निर्देशक घेऊन वाय मिळवायचे, आणि मिळालेल्या निर्देशकावरून त्यांच्या रेषा तयार करायच्या, आलेखाच्या रेषा तयार करायच्या, आणि ह्या रेषा जे ते छेदतात तेथील छेदन बिंदूचे निर्देशक घ्यायचे। हे निर्देशक म्हणजेच त्या दोन समीकरणांची उकल असते। आणि मग ह्याच्यासाठी आपण काय करणार आहे तर एक एक समीकरण विचारात घेणार आहे। प्रत्येक समीकरणाचे या ठिकाणी चार क्रमित जोड्या घेणार आहे, आणि मग आपण हा आलेख काढणार आहे। तत्पूर्वी आपल्याला समीकरण सोडवायचे। पहिलं समीकरण आहे एक्स प्लस वाय इज इक्वल टू सिक्स, एक्स अधिक वाय बरोबर सहा। म्हणजे आपण इथं म्हणू शकतो सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन्स युजिंग ग्राफिकल मेथड। ग्राफिकल मेथडचा उपयोग करून पहिलं समीकरण आपल्याला सोडवायचं आहे। पहिलं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर सहा। तर आपण या ठिकाणी प्रत्येक समीकरणासाठी चार क्रमित जोड्या मिळवू। मी या ठिकाणी एक्सची किंमत ठेवतो, त्यावरून मला वायची किंमत मिळणार आहे। अशा चार किमती घेऊन मला हा तक्ता भरता येईल। तर मी पहिल्यांदा या ठिकाणी म्हणू शकतो येथे एक्स बरोबर शून्य घेऊ, पुट एक्स इज इक्वल टू झिरो, देन व्हॉट इज द इक्वेशन, एक्स प्लस वाय इज इक्वल टू सिक्स। म्हणून आपल्याला इथे मिळणार आहे शून्य अधिक वाय बरोबर सहा, आणि मग पुढे वाय बरोबर सहा वजा शून्य, आणि म्हणून वाय बरोबर सहा ही किंमत मिळणार। ही झाली एक्स शून्य असताना वाय सहा। आता आपण या ठिकाणी किंमत बदलू। तुम्ही एक्सची किंमत कोणती घेतली तर चालते, फक्त अशी किंमत घ्या की जेणेकरून आपल्याला त्या आलेखामध्ये तो अंक घेता यावा। मी आता या ठिकाणी एक्स बरोबर दोन घेतो, एक्स बरोबर दोन घेऊ, आणि मग काय होईल समीकरण पहा। एक्स प्लस वाय इज इक्वल टू सिक्स, देअरफोर म्हणून दोन अधिक वाय बरोबर सहा, म्हणून वाय बरोबर सहा वजा दोन, म्हणून वाय बरोबर चार। वाय बरोबर किती मिळेल? चार मिळेल। याच पद्धतीने आपण अजून एक्स आणि एक्सच्या किमती घेऊ। तर मी पुढे एक्सची तीन किंमत घेतो, बघा पुट एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन घेऊ, मग काय होईल समीकरण काय आपलं? एक्स अधिक वाय बरोबर सहा, मग तीन अधिक वाय बरोबर सहा, म्हणून वाय बरोबर सहा वजा तीन, आणि म्हणून वाय बरोबर तीन हा अंक मिळणार आपल्याला। आता अजून एक आपण किंमत घेऊ की समजा मी या ठिकाणी अजून शेवटची किंमत घेतली एक्स बरोबर चार, एक्स बरोबर चार घेऊ। म्हणजे आपल्याला म्हणता येईल पुट एक्स इज इक्वल टू फोर इन गिव्हन इक्वेशन। मग समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर सहा, म्हणजे चार अधिक वाय बरोबर सहा, आणि म्हणून वाय बरोबर सहा वजा चार, आणि म्हणून वाय बरोबर दोन। वाय बरोबर दोन मिळेल। आणि मग आता या ठिकाणी आपण ज्या एक्सच्या किमती घेतल्या त्यावरून वायच्या मिळाल्या, त्या सगळ्या किमती आपण इथे लिहू। अगोदर एक्सच्या लिहू, बघा एक्स शून्य असताना, एक्स शून्य असताना वाय किती मिळाला आपल्याला?
सहा आणि मग त्रिकमित जोडी काय मिळणार आहे, झिरो म्हणजे शून्य स्वल्पविराम सहा. नंतर आपण दुसरी किंमत किती ठेवलेली आहे, दोन, एक्स बरोबर दोन, एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर किती मिळालं आपल्याला, चार, म्हणजे क्रमित जोडी काय मिळणार आहे, दोन स्वल्पविराम चार. तिसरी संख्या आपण इथं तीन घेतलेली आहे, एक्स बरोबर तीन, मग एक्स बरोबर तीन असताना वाय किती मिळालं आपल्याला, तीन, आणि मग क्रमित जोडी काय होणार आहे, तीन स्वल्पविराम तीन. शेवटचा अंक आपण घेतलाय चार, एक्स बरोबर चार, तेव्हा आपल्याला वाय किती मिळालाय, दोन, आणि क्रमित जोडी मिळून जाईल चार स्वल्पविराम दोन. अगदी याच पद्धतीनं आपल्याला दुसरं समीकरण सोडवायचं आहे, एक्स मायनस वाय इज इक्वल टू फोर, एक्स वजा वाय बरोबर चार. मग मगाच्या प्रमाणे आपण इथं चार किमती घेतल्या होत्या एक्सच्या, त्याच पद्धतीनं आपण याही ठिकाणी चार किमती घेऊ. मग इथं मला म्हणता येईल एक्स वजा वाय बरोबर चार साठी, म्हणजे या समीकरणासाठी एक्स बरोबर मी शून्य घेतला, तुम्ही कोणत्याही किमती घेतल्या तरी चालतात, फक्त की जेणेकरून तो अंक आपल्याला आलेखामध्ये बसावा हे लक्षात ठेवायचं. मी एक्स बरोबर शून्य घेतला, मग तुमचं समीकरण काय आहे, एक्स वजा वाय बरोबर चार, ठेवा किंमत, शून्य वजा वाय बरोबर चार, वजा वाय बरोबर चार वजा शून्य म्हणजे वजा वाय बरोबर चार, आणि म्हणजेच वाय बरोबर तुम्हाला मिळणार आहे वजा चार. दुसरी किंमत घेऊ आपण, समजा मी एक्स बरोबर एक घेतला, पुढे म्हणता येईल एक्स बरोबर एक घेऊ, पुट एक्स इज इक्वल टू वन, देन व्हॉट इज द इक्वेशन, कोणतं समीकरण आहे, एक्स वजा वाय बरोबर चार. तर याच्यात आपण किमती ठेवू, बघा आपल्याला मिळून जाईल एक्स किती घेतले आपण, एक वजा वाय बरोबर चार, मग वजा वाय बरोबर चार वजा एक, आणि म्हणून वजा वाय बरोबर चार मधून एक गेला तीन, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी मिळणारा वाय बरोबर वजा तीन. तर इथं आपल्या आता दोन किमती झालेल्या आहेत, पुढे आपण एक्स बरोबर चार घेऊ, एक्स बरोबर चार घेऊ आणि समीकरणात ठेवू आपण किंमत, काय समीकरण आहे तुमचं, एक्स वजा वाय बरोबर चार, मग ठेवा किमती, चार वजा वाय बरोबर चार, म्हणून वजा वाय बरोबर चार वजा चार, म्हणून मायनस वाय इज इक्वल टू झिरो, मीन्स वाय इज इक्वल टू झिरो. असे तुम्हाला इथे तिसरी किंमत मिळेल. आणि आता आपण अजून एखादी किंमत घेऊ, एक्स बरोबर पाच घेऊ, एक्स बरोबर पाच घेऊ आणि मग ठेवू आपण किंमत, ही किंमत दिलेल्या समीकरणात ठेवू. मग काय समीकरण आहे, एक्स वजा वाय बरोबर चार, एक्स मायनस वाय इज इक्वल टू फोर, फायव मायनस वाय इज इक्वल टू फोर, हेन्स मायनस वाय इज इक्वल टू फोर मायनस फायव, हेन्स मायनस वाय इज इक्वल टू मायनस वन अँड हेन्स वाय इज इक्वल टू वन. तर अशा पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या समीकरणाच्याही चार किमती मिळालेल्या आहेत. आता आपण या किमती या सारणीमध्ये भरू, बघा पहिली किंमत आहे एक्स बरोबर शून्य, तेव्हा आपल्याला मिळालाय वाय बरोबर वजा चार आणि क्रमित जोडी होईल शून्य वजा चार. दुसरी किंमत आपण ठेवलेली आहे एक, तेव्हा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे वाय बरोबर वजा तीन आणि क्रमित जोडी होईल एक वजा तीन. नंतर तिसरी किंमत आपण ठेवलेली आहे चार, एक्स चार असताना वाय मिळाले आपल्याला शून्य आणि शेवटचा आहे एक्स पाच, क्रमित जोडी काय होईल चार शून्य आणि शेवटची किंमत आहे पाच. मग एक्स पाच असताना आपल्याला या ठिकाणी वाय किती मिळालेला आहे एक आणि क्रमित जोडी किती होईल पाच एक, पाच स्वल्पविराम एक. आता जेव्हा आपल्याला दोन तक्ते मिळतात तेव्हा आपल्याला आलेख कागदावर निर्देशक पद्धत आखायची आहे. तर आपण या ठिकाणी आलेख कागद घेतलेला आहे, त्या आलेख कागदावर एक्स अक्ष आणि वाय अक्ष आपण या पट्टीच्या सहाय्यानं बरोबर आलेख कागदाच्या मध्यभागी एक्स अक्ष येईल
आणि मध्यच भागी वाय अक्ष घेता येईल आपल्याला आणि त्यावर एक्स अक्ष एक्स एक्स डॅश वाय वाय डॅश ह्या रेषा काढू शकता तुम्ही, हे अक्ष काढू शकता आणि याच्यावर इथं एक्स अक्षाच्या आरंभ बिंदूच्या उजवीकडे धन अंक घ्या, प्रत्येक एक सेमीला एक अंक घ्यायचा. त्याचप्रमाणे डाव्या बाजूला हे प्रत्येक एक सेमीला एक अंक घ्यायचा. पण इकडं ऋण नंबर येतील, निगेटिव्ह नंबर्स. त्याच पद्धतीनं वाय अक्षावर आरंभ बिंदूच्या वरच्या बाजूला अंक स्थापा, तसेच खालच्या बाजूला अंक स्थापा. वरच्या बाजूला धन अंक असतील, खालच्या बाजूला ऋण अंक असतील. एकदा हे अंक स्थापून झाले की मग इथं प्रमाण लिहा. प्रमाण आपण प्रत्येक एका अंकावर एक एक घेणार आहे, त्यामुळे प्रमाण काय येणार आहे, दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक. स्केल ऑन बोथ एक्सिस 1 cm इज इक्वल टू 1 युनिट. आणि मग याच्यावर आपण आता बिंदू स्थापू. पहिल्या समीकरणाचे पहा, एक्स शून्य असताना वाय सहा आहे, एक्स शून्य वाय सहा, तर तो कुठे येणार आहे, वाय अक्षावर. नंतर दुसरा आहे 2 4, एक्स अक्षाचा 2 वाय अक्षाचा 4 पहिल्या चरणामध्ये इन फर्स्ट क्वाड्रंट 2 4. नंतर 3 3 हाही बिंदू पहिल्या चरणात येणार आहे 3 3. नंतर 4 2 हाही पहिल्या चरणातील फर्स्ट क्वाड्रंट 4 2. अशा पद्धतीनं तुम्हाला पहिल्या समीकरणाचे 4 बिंदू मिळतील. तिथं निर्देशक लिहा प्रत्येक ठिकाणी आणि त्यातून जाणारी एक सरळ रेषा ओढा, पट्टी घ्या, पट्टी जसा येणार रेषा ओढा. आणि आपण हे कोणत्या रेषेचं समीकरण का इथं काढलेलं आहे त्या समीकरणाचं नाव लिहा. इथं आपण एक्स अधिक वाय बरोबर 6 या रेषेचा आलेख काढलेला आहे, म्हणून इथं म्हणा एक्स अधिक वाय बरोबर 6. त्याच पद्धतीनं दुसऱ्या तक्त्यासाठी आपण बिंदू इथं स्थापन करणार आहे. एक्स शून्य असताना वाय वजा 4 आहे, म्हणजे या ठिकाणी वाय डॅश वर हा येणार आहे अंक बिंदू. नंतर 1 वजा 3 हा चौथ्या चरणात येणार आहे, तो इथं मिळेल. 4 0 एक्स अक्षावर असेल आणि 5 1 हा या पहिल्या चरणामध्ये मिळेल. आणि मग यातून ही जाणारी एक सरळ रेषा ओढा आणि ही रेषा कोणत्या कोणत्या समीकरणाची रेषा आहे ते इथं नोंद करा, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 4 या समीकरणाची रेषा आहे. आणि मग हे आपल्याला दोन्ही रेषा मिळतील. आता दोन्ही रेषा मिळाल्यानंतर या समीकरणाची उकल कशी शोधायची, तर दोन्ही रेषा, पहिली रेषा आणि दुसरी रेषा या दोन्ही समीकरणांच्या रेषा एकमेकीस 5 आणि 1 या बिंदूमध्ये छेदतात. आणि म्हणून या दोन समीकरणांची उकल आहे 5 आणि 1. मग हे आपल्याला लिहायचं असतं. कसं लिहिता येईल, तर आलेखावरून समीकरण दिलेल्या दोन्ही समीकरणांच्या रेषा एकमेकीस जेथे छेदतात त्या बिंदूचे निर्देशक आहेत 5 आणि 1, म्हणून दिलेल्या समीकरणांचा उकल 5 आणि 1 आहे. हिअर वी कॅन से 2 lines आर इंटरसेक्ट इच अदर ऍट द पॉइंट हुज कोऑर्डिनेट्स आर 5 and 1, देअरफोर सोल्युशन ऑफ दोज टू इक्वेशन्स इज 5, 1. मीन्स इन ब्रॅकेट एक्स कॉमा वाय इज इक्वल टू अनदर ब्रॅकेट 5, 1 इज द सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन. तर या पद्धतीनं आपल्याला हे आलेख काढायचे आहेत. हे आलेख आपण 9वी मध्ये पण शिकलेलं आहे, म्हणजे सुरुवातीला दिलेली दोन समीकरणे सोडवायची की याच्यामध्ये तुम्हाला 4 4 बिंदू इथं स्थापन करायचे. म्हणून एक्स साठी 4 किमती घ्या, वाय साठी 4 किमती घ्या, प्रत्येकाचा तक्ता तयार करा आणि तक्ता तयार केल्यानंतर या पद्धतीनं आलेख काढायचा आहे. आलेख काढताना प्रमाण लिहायला विसरायचं नाही, ठीक आहे. आता उद्याच्या ना तुम्ही याच्यात 3 4 प्रश्न आहेत, पुढं उरलेले प्रश्न तुम्ही आलेखाच्या साह्याने ते सोडवायचे, तर त्यासाठी हा आलेख तुम्ही परत एकदा अभ्यासा आणि उरलेले आलेख काढण्याचा प्रयत्न करा. येत नसतील तर विचारा आणि मग उरलेला भाग आपण उद्या बघू.